विभागाच्या विरोधात सर्वपक्षीय मोर्चा. सिंदखेड राजा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर. रामेश्वर मंदिराची ही भिंत कोसळली. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या मासाहेब जिजाऊंच्या जन्मगावात अनेक ऐतिहासिक वास्तू आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. पुरातत्व विभागाच्या भोंगळ कारभारामुळे या संपूर्ण ऐतिहासिक वास्तू नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. वारंवार पुरातत्व विभागाला या नष्ट होणाऱ्या वास्तूंबाबत माहिती देऊन सुद्धा पुरातत्व विभाग या ऐतिहासिक वारसाकडे दुर्लक्ष करत असल्याने आज दिनांक 12 जुलैला सिंदखेड राजा शहरात सर्वपक्षीय मोर्चा काढत पुरातत्व विभागाच्या भूमिकेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. एका महिन्याच्या आत पुरातत्व विभागाने पडकी वास्तू दुरुस्त केली नाही तर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. जिजाऊ सिंदखेड राजा येथील ऐतिहासिक वास्तू नष्ट होत आहे. राजे लोकजाऊ यांची समाधीची पडझड होते. शहराचे ग्रामदैवत रामेश्वर मंदिर यांची भीत पडून 1 वर्ष झालं. मोती तलाव येथे सुद्धा काटे झुडपे वाढले. तसेच पुतळा बारो याची सुद्धा पडझड होते आणि अनेक ऐतिहासिक वास्तूला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही, लाईटिंग नाही, बगीचा नाही, तिथं व्यवस्था नाही, सुशोभीकरण नाही, गाईड नाही, सांगण्यासाठी माहिती. सर्व हा इतिहास संपत चालला आहे. येणाऱ्या पिढीला हा इतिहास जिवंत राहण्यासाठी आज आम्ही सिंदखेड राजा शहरवासीच्या वतीनं, हा संपूर्ण शहराच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं हा एक फार मोठी संघर्ष यात्रा, एक त्याला हे म्हणता येईल की एक मोर्चा, विराट मोर्चा काढलेला आहे. आपण केंद्र शासन आणि राज्य शासन यांना मी विनंती करतो की त्यांनी या विषयाकडे लक्ष द्यावा. केंद्रीय पुरातत्व खातं आणि राज्य पुरातत्व खातं यांच्यावर केंद्र शासन आणि राज्य शासन अंकुश नाही. कारण केंद्र शासन आणि राज्य शासन यांचंही ऐकत नाही. केंद्रीय पुरातत्व खातं आणि राज्य पुरातत्व खातं, केंद्रातील काही मंडळी किंवा राज्यातील काही राजकीय मंडळी यांनी वारंवार सांगितलं की आम्ही निधी द्यायला तयार आहे, पण तुम्ही विकास करा. परंतु केंद्रीय पुरातत्व खाते आणि राज्य पुरातत्व खातं याच्यात आडथा निर्माण करते. कारण त्यांना हा विकासाचा भाऊ आहे. कारण जशी सिंदखेडाची परिस्थिती आहे तशी महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले निर्माण झाले, ते सुद्धा 80% नष्ट झाले. फक्त 20% इतिहास शिल्लक राहिलेला आहे. आपला आमची मागणी अशी आहे की येत्या काही काळात यांनी केंद्र शासनाने यांचे जे जटिल नियम आहे केंद्रीय पुरातत्व खात्याचे हे शिथिल करावं. राज्य पुरातत्व खात्याचे हे नियम सुद्धा शिथिल करावा. कारण ते स्वतः बांधकाम करीत नाही. आम्ही सुद्धा गावकरी म्हणून बांधकाम करायला तयार आहे, पण त्यांनी तशी आम्हाला परवानगी देऊ. यांच्या माध्यमातून मी राज्य पुरातत्व विभाग आणि केंद्र पुरातत्व विभागाला एक विनंती करेल की या सिंदखेडामधील सर्व नागरिक ज्या राजे लोकजाऊंचा जो ऐतिहासिक ठेवा या नगरीमध्ये आहे, ज्यामध्ये मोती तलाव, चांदणी तलाव, पुतळा बारो, राजवाडा, त्याचप्रमाणे रामेश्वर मंदिर, अशा विविध ऐतिहासिक स्थळांचं या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. वारंवार या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, गावकरी त्यांच्या मागं कायमस्वरूपी आम्ही लागलेला असतो की या वास्तूंचं संवर्धन करा. परंतु फक्त शासनाचा पगार घेणे आणि या ताईनं म्हटल्याप्रमाणे कुंभकर्ण झोपेत झोपणे एवढं काम हे शासन करतंय. आम्ही आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो, जर तुम्ही जर काम करणार नसाल तर किमान आमच्या गावकऱ्यांना ते अधिकार द्या. आम्ही आमच्या खर्चातनं या पुरातत्व वस्तू या ठिकाणी सांभाळू. कारण या एकदा नष्ट झाल्या. आताच छगनराव धोरे यांनी सांगितलं की 20 तलाव नष्ट झालेत. बाकीचे आता राहिलेल्या वास्तू जर नष्ट झाल्या तर पुढे भविष्यामध्ये येणाऱ्या चिमुकल्यांना, पुढच्या पिढीला आपण काय दाखवणार आहोत. मी एक आपल्याला सिंदखेडातील जिजाऊच्या माहेरावरून आपल्या सर्वांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण भारताला असं आवाहन करतो की यांच्या विरोधात कुठेतरी आपण गेलं पाहिजे आणि या पुरातत्व वस्तूंचा संग्रह झाला पाहिजे आणि त्याचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे. एवढीच या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो. नाहीतर भविष्यात मोठं तीव्र आंदोलन आमच्या सिंदखेडवासियांच्या वतीनं होईल हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मी